होते या जय संभा पाटगाव संघासाठी. आणि यानंतर एक वेगळ्या पद्धतीचं वादन आपण नेहमीच आपल्या या रत्नागिरी तालुक्यामधील रत्नागिरी जिल्ह्यामधील हे वादन जे आहे ते आपण पाहत आलोय, परंतु सिंधुदुर्ग जिल्ह्यामधील या देवगड तालुक्यातील एक उत्कृष्ट असा संघ या ठिकाणी दाखल झालेला आहे, नवशा मारुती संघ वाघोटण. यानंतर आपल्याला पाहायला मिळणार आहे खरोखरच अप्रतिम वेशभूषा असेल, अप्रतिम वादन असेल. आणि महाशिवरात्रीला लांजामध्ये जी स्पर्धा झाली या स्पर्धेचे 1 नंबरचे मानकरी नवशा मारुती संघ वाघोटण यांना मी विनंती करतो की त्यांनी आपला संघ दाखल करायचा आहे. स्वागत करायचं आहे नवशा मारुती संघ वाघोटण. प्रेक्षकांनी खाली बसून घ्यायचं आहे. कृपया प्रेक्षकांना विनंती आहे गेटवर गोंधळ करू नका. कृपया कोणी शिट्टी वाजवायची नाहीये. तत्पूर्वी नवशा मारुती संघ वाघोटण या संघाचे कोणी प्रतिनिधी असतील तिने आणि स्टेजवर यायचं आहे. स्टेजवर यायचं आहे. आपल्या आयोजकांकडून त्यांचा सन्मान होतोय. मी जयश्री माने यांना विनंती करतो की त्यांनी शाल आणि श्रीफळ देऊन त्यांचं त्या ठिकाणी स्वागत करायचं आहे. नवशा मारुती संघ वाघोटण देवगड. आपल्याला वेशभूषा तर दिसते आहे आणि वादन देखील त्याच लेवलचा असणारे हा संघ सिंधुदुर्ग जिल्ह्यामधून या ठिकाणी दाखल झालेला आहे. धन्यवाद. नवशा मारुती ढोलपथक संघ वाघोटण देवगड तालुका या संघाची एंट्री झालेली आहे. अतिशय सुंदर अशी वेशभूषा, पारंपरिक पद्धतीची वेशभूषा करून हा संघ या ठिकाणी दाखल झालेला आहे. कोंबड्या गेल्या जिवंत म्हणजे हाडा बाहेर आली. काय काय रे ऐकत राहा. परत घ्या. कसं केलं भैया बस मोगली
गंगा रेडी.
या ठिकाणी परेश साखरपेकर यांच्याकडून हे छोटे कलाकार आहेत त्यांच्यासाठी 101 रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे. यानंतर मी विनंती करतो या ठिकाणी उपस्थित आपल्या या गावचे माजी सभापती जयशेठ माने यांना की त्यांनी 1-2 शब्द मार्गदर्शन करावं. साखरप्याचं ग्रामदेवता आहे अच्छा जुगाई देवी कलापथक मंडळ पाटोडी यांच्या वतीनं आयोजित या ढोलवादन स्पर्धेच्या निमित्तानं या ठिकाणी उपस्थित आमचे मार्गदर्शक दादा या गावचे उपसरपंच पोलीस पडेल पवार मॅडम आमचे गावकर या ठिकाणी उपस्थित साखरप्याचे माजी सरपंच उपस्थित सर्वच गावकर मानकरी विशेष करून या मंडळाचे जे आयोजक आहेत त्यांना खऱ्या अर्थानं धन्यवाद दिला पाहिजे की वेगळी स्पर्धा या साखरप्यामध्ये त्यांनी पाठवणीमध्ये त्यांनी आयोजित केली. स्पर्धेला चांगल्या पद्धतीचा प्रतिसाद मिळाला. तेव्हापासूनचे सुद्धा ढोलवादक स्पर्धक या स्पर्धेमध्ये सहभागी झाले की वेगळं ढोलवादन आणि वेगळं नृत्य त्यांचं या ठिकाणी बघायला मिळालं. सुरेश आणि तुझ्या सर्व तुझ्या बरोबर सर्व कार्यकर्ते या ठिकाणी काम करत आहे. चांगलं आयोजन तुम्ही त्या ठिकाणी केलंय. अतिशय चांगलं सुंदर असं नियोजन तुमच्या सर्व मंडळांच्या पदाधिकाऱ्यांच्या एक वेगळा उत्साह स्पर्धेच्या निमित्ताने या ठिकाणी आपल्याला बघायला मिळतोय. खरं तर ही स्पर्धा अतिशय चांगल्या पद्धतीने म्हणून सुरेश तुझ्या आणि तुझ्या सर्व सहकार्यांना मनापासून त्या ठिकाणी धन्यवाद देतो. अशा वेगवेगळ्या स्पर्धांचं आयोजन तुझ्या माध्यमाने या ठिकाणी व्हावं, तुमच्या सर्व सहकार्याच्या माध्यमातून व्हावं अशी अपेक्षा व्यक्त करतो. तुम्हाला सगळ्यांना शुभेच्छा देतो. तेच थांबतो. जय महाराज. धन्यवाद. या ठिकाणी या गावचे माजी सभापती आणि लांजा राजापूर साखरपा विधानसभेचे क्षेत्र प्रमुख या ठिकाणी जयशेठ माने या ठिकाणी उपस्थित झाले आणि त्यांनी देखील आपल्या या कार्यक्रमासाठी आम्हाला या ठिकाणी सहकार्य जे आहे ते सहकार्य केलेलं आहे. यानंतर आपण परीक्षकांना विनंती करतो की संघ संपलेले आहेत. हो, संघांचं ऍक्च्युली 2 संघ जे आहेत त्यांचा थोडा प्रॉब्लेम झाल्यामुळे घरी वाडीमध्ये प्रॉब्लेम झाल्यामुळे येत नाही आहेत. त्याच्यामुळे संघ जे आहेत आपण लगेचच बक्षीस वितरण घेऊया. तत्पूर्वी आपल्याला सहकार्य जे आहे ते सहकार्य नेहमीच लाभतं आणि आर्थिक स्वरूपाचं जे सहकार्य जे आहे ते सहकार्य जे लाभलेलं आहे त्यांची मी नावं वाचतो. या ठिकाणी श्रीमती रुक्मिणी पांडुरंग लिंगायत हिच्या स्मरणार्थ अनिता गणपत लिंगायत यांच्याकडून या स्पर्धेचे पहिले बक्षीस व कार्यक्रमासाठी सहकार्य ₹11,000 या ठिकाणी प्राप्त झालेले आहेत. त्यानंतर श्रीमती निलिमा चंद्रकांत लिंगायत ₹5,000, श्री शैलेश शरद गुरव गडकर ₹5,000, प्रदीप हरी गुरव ₹5,000, संजय गुरव ₹6,000, सुरेश दत्ताराम लिंगायत ₹5,000, काशीनाथ पाटोळे आणि परिवार ₹3,333, तुळशीराम सदाशिव लिंगायत ₹5,102, गणेश कृष्णा लिंगायत ₹1,111, ओमकार संजय कोलते आपल्या ग्रामपंचायत उपसरपंच ₹2,111, मंदार पाटोळे ₹2,000, राहुल पाटोळे ₹2,000, काका कोलते ₹501, हरिश्चंद्र गोरे ₹3,000, रघुनाथ गणपत लिंगायत ₹1,111, रावजी धाकटू लिंगायत ₹1,111, निलेश रावजी लिंगायत ₹1,121, जयवीर राजेश लिंगायत ₹2,100. त्याचबरोबर आपल्या ग्रामपंचायतीचे सदस्य सुमित वाघदरे यांच्याकडून आपल्या 3रा नंबरचं बक्षीस जे आहे ₹5,000 ते प्राप्त झालेलं आहे. त्याचबरोबर या ठिकाणी उपस्थित आमचे युवा मंच रत्नागिरी आमचे सहकारी पुरुषोत्तम लिंगायत, त्याचबरोबर लक्ष्मीकांत लिंगायत आणि त्यांचे सर्व सहकारी या ठिकाणी उपस्थित होते. त्यांनी देखील युवा मंच रत्नागिरी या सर्व युवा मंचाकडून ₹1,001 यासाठी आमच्या कार्यक्रमासाठी देणगीच्या स्वरूपात त्यांनी दिलेले आहे, सहकार्य केलेलं आहे. या सर्व देणगीदारांचे त्याचबरोबर या ठिकाणी
आताच या ठिकाणी शशिकला संजय गुरव यांच्याकडून देखील या कार्यक्रमासाठी संपूर्ण 1000 रुपयाचं देणगीच्या स्वरूपात मदत आलेली आहे. त्याचबरोबर प्रदीप शिंदे यांच्याकडून देखील 1000 रुपयाचं या ठिकाणी आपल्याला मदत आलेली आहे. प्रकाश पाटील वायरमन यांच्याकडून देखील 1000 रुपये आपल्याला प्राप्त झालेले आहेत. या सर्व आपल्या वाडीतील त्याचबरोबर आपले हे जे सहकारी आहेत यांचे खूप खूप आभार. यांचं सहकार्य जे आहे ते सहकार्य आपल्याला या ठिकाणी लाभलं आणि म्हणून हा कार्यक्रम जो आहे तो कार्यक्रम यशस्वीरित्या पार पडला. तर त्यांचे सर्वप्रथम आभार. आणि यानंतर आपण लगेचच बक्षीस वितरणाचा कार्यक्रम या ठिकाणी घेऊया. या ठिकाणी मी पंचांना विनंती करतो की त्यांनी स्टेजवर यायचं आहे. आता जो संघ झाला नवसा मारुती वाघोटन या संघासाठी नितीन गुरव महाड रायगड यांच्याकडून 500 रुपयाचं बक्षीस आलेलं आहे. त्याचबरोबर कोकणी माणूस आणि बेधुंद म्युझिक चॅनल YouTube यांच्याकडून देखील 100 रुपयाचं बक्षीस आलेलं आहे. मी त्यांच्या प्रतिनिधींना विनंती करतो की त्यांनी ते बक्षीस घेऊन जायचं आहे. या ठिकाणी जे बक्षीस आलेलं आहे मी विनंती करतो दादांना ते बक्षीस पहिल्यांदा नवसा मारुती संघ वाघोटन यांना बक्षीस द्यायचं आहे. यानंतर स्पर्धेचा निकाल जो आहे तो या ठिकाणी आपण सादर करतोय. या ठिकाणी काही कारणास्तव खरं तर आमच्याकडे 6 संघांची टोटल नावं आली होती, परंतु काही कारणास्तव आणि बऱ्याच ठिकाणी स्पर्धा चालू असल्यामुळे काही संघ जे आहेत ते संघ इथे उपस्थित झाले नाहीत. तरी देखील वाघजाई साडवली, जयसांबा पाटगाव, वाघोटन देवगड हे संघ या ठिकाणी उपस्थित झाले होते. आणि नक्कीच या ठिकाणी जो तृतीय क्रमांक जो आहे तो पहिल्यांदा मी अनाउन्स करतो. तृतीय क्रमांक जो आहे तो जयसांबा पाटगाव या संघाला प्राप्त झालेला आहे. जयसांबा पाटगाव या संघाला मी विनंती करतो स्टेजवर यायचं आहे. चालू आहे. मी मान्यवरांना विनंती करतो, जयशेठ माने त्याचबरोबर दादा आणि उपस्थित सर्व स्टेजवरील मान्यवरांना विनंती करतो की त्यांनी तृतीय क्रमांकाचं चषक आणि त्याचबरोबर जे बक्षिसाची रक्कम जी आहे जी आपल्याला स्पॉन्सर केली होती सुमित वागदरे ग्रामपंचायत सदस्य यांनी तत्पूर्वी मी विनंती करतो या ठिकाणी जे आपल्याला या स्पर्धेसाठी परीक्षक लाभले ते आमचे पवार सर आणि त्यांचे सहकारी यांना मी विनंती करतो स्टेज पाशी यायचं आहे. त्यांचा देखील शाल आणि श्रीफळ देऊन आपण सन्मान करतोय. पवार सर आणि त्यांचे सहकारी परीक्षक आपल्याला या ठिकाणी लाभले होते. मी दादांना विनंती करतो आणि त्याचबरोबर सर्व मान्यवरांना विनंती करतो की या ठिकाणी
त्यांचा शाल आणि श्रीफळ देऊन सन्मान करायचा आहे. पवार सर आणि त्यांचे सहकारी डोळे सर आणि त्याचबरोबर पवार सर लांजा वेरवली या गावचे या ठिकाणी रहिवासी आहेत. उत्कृष्ट अशा पद्धतीचे ढोलवादक आहेत आणि विविध ठिकाणी परीक्षणाचं काम जे आहे ते काम करत असतात. ओमकार गोते यांना विनंती करतो की त्यांनी त्यांचा सन्मान करायचा आहे. यानंतर मी वैयक्तिक जे सादरीकरण झालं त्याच्यामध्ये मी पहिल्यांदा वैयक्तिक मध्ये उत्कृष्ट नृत्य सादरीकरण जो संघामधील नृत्य जे झालं ते म्हणजे वाघोटन देवगड संघ विनंती करतो की या ठिकाणी यायचं आहे. उत्कृष्ट नृत्य सूरज उत्कृष्ट नृत्य जे आहे मी या ठिकाणी मान्यवर यांना विनंती करतो. उत्कृष्ट नृत्य सादरीकरण वाघोटन देवगड संघ आपल्या ग्रामपंचायतीचे उपसरपंच ओमकार कोलते यांच्या हस्ते हे बक्षीस. त्याचबरोबर उत्कृष्ट निशाण नृत्य नर्तक जो आहे तो देखील वाघोटन संघ नवसा मारुती वाघोटन संघ छोटा कलाकार आपल्याला पाहायला मिळाला. मी अण्णांना विनंती करतो की त्यांनी त्यांचं उत्कृष्ट असे निशाण नृत्य उत्कृष्ट झांज वादक देखील वाघोटन संघातील उत्कृष्ट झांज वादक हा देखील एक छोटा कलाकार. मी पोलीस पाटील मॅडम पवार मॅडमना विनंती करतो की त्यांनी त्यांचा सन्मान करायचा आहे. ट्रॉफी देऊन आपण त्याला सन्मानित करतो. उत्कृष्ट ताशावादक हा देखील देवगड संघ उत्कृष्ट ताशावादक आमचे गावकर आहेत. त्यांना विनंती करतो की त्यांनी त्यांचा सन्मान करायचा आहे. उत्कृष्ट ताशावादक त्याचबरोबर उत्कृष्ट ढोलवादक आणि नक्की ढोलवादक देखील वाघोटन संघ उत्कृष्ट ढोलवादक नवसा मारुती वाघोटन संघ. मी मान्यवरांना विनंती करतो जयश्री माने यांना देखील विनंती करतो दादांना विनंती करतो की त्यांनी त्यांचा सन्मान करायचा आहे आणि ट्रॉफी द्यायची आहे. या ठिकाणी आम्हाला लाईट आणि म्युझिकची जी व्यवस्था केलेली होती ते आमचे सोनार बाबू सोनार यांना देखील विनंती करतो की स्टेज पाशी यायचं आहे. आणि आपल्या मंडळातील आपल्या या आयोजकातील यतीन पाटोळे यांना विनंती करतो की त्यांचा देखील शाल आणि श्रीफळ देऊन सन्मान करायचा आहे. यतीन पाटोळे आपले हे लाईट आणि म्युझिक सिस्टीम जी आहे ती आपल्याला इथे बाबू सोनार यांना विनंती करतो की मी स्टेज पाशी यायचं आहे. यतीन पाटोळे यांनी त्यांचा शाल आणि श्रीफळ देऊन सन्मान करायचा आहे. आणि या ठिकाणी द्वितीय क्रमांकाचं पारितोषिक जे आहे उत्कृष्ट असं चषक आणि 7,000 रुपये पारितोषिक जे आहे ते या ठिकाणी वाघजाई साडवली या संघाने द्वितीय क्रमांकाचं पारितोषिक दिलेलं आहे. वाघजाई साडवली या संघाला मी विनंती करतो की या ठिकाणी यायचं आहे. वाघजाई साडवली संघ
या ठिकाणी संघ उपस्थित नाही आहे, ते बोर्डे इथे स्पर्धेसाठी गेलेले आहेत, तर त्यांच्या वतीने त्यांनी विनंती केली होती. ठीक आहे, वागजाई साडवली या संघाचं पारितोषिक जे आहे ते दादांच्याकडे सुपूर्द केलेलं आहे. आणि यानंतर प्रथम क्रमांकाचं पारितोषिक जे आहे नवसा मारुती संघ वाघोटण यांचं एकदा जोरदार टाळ्यांनी स्वागत करायचं आहे. आणि मी मान्यवरांना जयशेठ मान्यवरांना विनंती करतो, दादांना विनंती करतो आणि त्याचबरोबर अण्णा यांना विनंती करतो की त्यांनी त्यांचं पारितोषिक बक्षीस आणि त्याचबरोबर ट्रॉफी जी आहे ती ट्रॉफी त्यांना देऊन सन्मानित करायचं आहे. जवळपास सर्वच वैयक्तिक बक्षिसं जी आहेत ती या नवसा मारुती वाघोटण संघाने प्राप्त केलेली आहेत. या ठिकाणी सर्व उपस्थित मान्यवर जे आहेत, गावकर मंडळी, या गावचे मानकरी, सभापती साहेब, उपसरपंच साहेब, आमचे मार्गदर्शक दादा आणि त्याचबरोबर सरिता लिंगायतीच्याकडून छोटा जो झांजवाला होता या संघातील, याला 100 रुपयाचं बक्षीस आलेलं आहे, ते देखील सुपूर्द करायचं आहे. झांजवाला, ते झांजवाला. धन्यवाद. या ठिकाणी मी फक्त 2 मिनिटं दादांना विनंती करतो की त्यांनी 2 मिनिटं, 2च मिनिटं फक्त मार्गदर्शन करा, 2च मिनिटं.